ज्यांनी प्रामाणिकपणे करायची इच्छा आहे त्यांना सुद्धा टेंडर मिळत नाही. 10 लाखाच्या आतल्या टेंडर कॉन्ट्रॅक्टला टेंडर घ्यायची गरज नाही असेही त्यांनी शाळा शब्द वापरलेले आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टरनी त्यालाच माहिती नाही तिथं काम चालू झालं म्हणजे एवढा अंदाज जर कारभार जर असेल तरी नगरपंचायत म्हणजे काय म्हणायचं पुढे तिथे विचारलं ते काम कॉन्ट्रॅक्टर काम सोडून गेले म्हणून सांगितलं. गडी लावून यायला लागलाय पाऊस झाला मग ठीक आहे दुसऱ्या दिवसात कोणीतरी यायला तर नाही कॉन्ट्रॅक्टर आले म्हणून सांगितलं. मग त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्या जागेवर गेले. जागेवर गेल्यानंतर मूळ ज्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्टर आहे तो पण तिथं आला. त्याला विचारलं तू कॉन्ट्रॅक्ट तू गरीबंधवाला तू कॉन्ट्रॅक्टर काय तो तुम्ही सेंट्रिंग वाला आहे मग तू कोणाकडून काम घेतलास तर याच्याकडून घेतलं. पण ज्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला विचारलं माझ्या नावावर कॉन्ट्रॅक्टर ह्याने काम कधी चालू केलं माहिती नाही. हा व्हिडिओ पुन्हा पाहण्यासाठी लिंकमध्ये चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.